कालच आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याने एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलेलं आहे। आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या माध्यमातून 24/7/2025 ला हे परिपत्रक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असं परिपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे। मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मत्स्य खाद्य फिश मिल ज्याला आपण म्हणतो, आपण उदाहरण कुठल्याही तलावामध्ये बटुकली मासे सोडले त्यांना लागणारं जे खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राज्याबाहेरील काही कंपन्यांकडून आजच्या घडीला आयात केलं जात होतं। उदाहरण आंध्र प्रदेश असो, उदाहरण बेंगाल असो, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयात केलं जात होतं। त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये असलेले जे मत्स्य खाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, ज्या महाराष्ट्राच्या पातळीवर काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, त्यांच्यावर अन्यायही व्हायचा। त्यांचा जो उत्पादन होतं ते उत्पादन केल्यानंतर पण त्याला चांगल्या पद्धतीने गिराईक किंवा चांगल्या पद्धतीने विकले जात नव्हतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या अशा ज्या कंपन्या होत्या त्यांना कधी कधी उपासमारीची वेळ असो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात जायचे। आमच्या ह्या एका परिपत्रकामुळे आता महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या ज्या मत्स्य खाद्य सप्लाय करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, जे उद्योग आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दालनं उघडे होतील। खऱ्या अर्थाने त्यांना ताकद उभी राहील। ज्यांना कोणाला मत्स्य खाद्य घ्यायचं आहे त्यांचं पहिलं प्राधान्य ह्या महाराष्ट्राच्या कंपन्या असतील आणि म्हणून ह्या पद्धतीच्या परिपत्रकामुळे एका बाजूला आमच्या स्थानिक मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचा फायदा होणारच, रोजगाराचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल। कारण का त्यामुळे आता महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात अशा कंपन्या निर्माण होण्याची सुरुवात होईल, त्यांना चालना भेटेल। त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या भेटतील आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्या बाहेरच्या कंपन्याची जी एक मोठी लॉबी होती, त्या लॉबीमुळे स्थानिक लोकांना न्याय भेटायचं नाही महाराष्ट्रातल्या, त्याही गोष्टी आता ह्या निमित्ताने बंद पडतील। त्याला म्हणजे नियंत्रण आणलं जाईल आणि ह्या एका परिपत्रकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमार बांधवांना फायदा होईल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये फरकही होईल। अशा पद्धतीचं परिपत्रक आमच्या मत्स्य खात्याने जे काढलं होतं त्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत माहिती जावी या दृष्टिकोनातून आजचा ही पत्रकार परिषद मी बोलवलेली होती। हे जे परिपत्रक आहे त्याची एक कॉपी आपल्या सगळ्यांना मी द्यायला सांगितलं। या संबंधित असलेले काही प्रश्न असतील तर विचारा। बंदी घातलेली नाही, पण काय असायचं की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा एक नेक्सस आमच्या महाराष्ट्रामध्ये चालायचं। आता आम्ही प्राधान्यक्रमात ठरवलं की ह्याच कंपन्यांकडून तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यामुळे सरकारची बॅकिंग आता आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांच्या मागे उभी राहिल्या असल्यामुळे माझा विश्वास आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कंपन्यांवर विश्वास वाढेल। कंपन्यात आमच्याच मंत्रालयाचे काही झारित्र्य शुक्राचार्य त्याला आपण म्हणू, ते अशा काही बाहेरच्या कंपन्यांना मदत करायची त्यांच्या लॉब्या चालवण्यासाठी। या एका परिपत्रकामुळे ती सगळी नाटकं बंद होतील
पारदर्शकता निर्माण होईल आणि महाराष्ट्रातल्या कंपन्यांना प्राधान्य भेटेल. याची खरेदी प्रक्रिया नेमकी काय असेल? हे आता तुम्ही म्हणताय की हे प्राधान्य यालाच असायला पाहिजे, पण हे कसं नेमकं होईल? कसं म्हणजे त्याच्यासाठी परिपत्रक थोडं वाचा, हातात आल्यानंतर सगळं काय आम्हाला काय वाचायचं नाही म्हणून मी वाचून दाखवतो. वेळ तुमच्याकडे कमी असतो ना. नाही, आम्हाला दिलेच नाही आलं. देणार ना, त्यासाठी तो बसलो आहे ना. मी आल्यानंतर मी तुम्हाला कॉप्या देणार, मग वाचून तुम्ही अजून त्याच्यावर वाचून पण दाखवतो आणि कॉप्याही देतो. चिंता करू नका, एवढी घाई करू नका. राज्यातील सर्व अनुदानित मत्स्य प्रकल्पांना केवळ राज्य केंद्र पुरस्कृत व राज्याच्या शासनाच्या पथदर्शी अनुदानित व नोंदणीकृत खाद्य उत्पादन कारखान्याकडूनच मत्स्य खाद्य खरेदी करणं बंधनकारक राहील. एक, मत्स्य खाद्य ISI BS हे जे काही स्टँडर्ड आहेत फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे प्रमाणित असावे. त्याचे प्रतिचिन्ह आदर्श पाण्याचे प्रमाण आणि हे विविध मत्स्य खाद्याचे पॅकिंगवर उत्पादन तारीख व कालबाह्य तारीख स्पष्ट नमूद असावी. काय असायचे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्लॅक मार्केटिंग पण असायचं. का कधी भेसळ होणं, चुकीचं प्रोडक्ट वाटणं आणि म्हणून जे आहे ते आमच्या कधी कधी मच्छीमारांकडे वाटलं जायचं. आता आम्ही काय केलं, त्याच्यामध्ये सुसूत्रता आणलेली आहे, थोडे पारदर्शकता आणलेली आहे आणि ह्या क्वालिटी चेक ज्याला आपण म्हणतो त्याही दृष्टिकोनातून काळजी घ्यावी हेही ह्या परिपत्रकामध्ये त्याचा उल्लेख आहे. मत्स्य खाद्याच्या पुरवठ्याच्या अधिकृत पावती किंवा कर बिल पुरवठाधारकाने देणं आवश्यक आहे. पुरवठा करताना खाद्य कोरड्या व स्वच्छ वाहतूक साधनातूनच आणावे. हवाबंद व सुरक्षित पार्किंग असावे. पुरवठाधारकाची GST नोंद असणे आवश्यक आहे. मत्स्य खाद्य खरेदी केलेल्या मत्स्य शेतकऱ्यांची नोंद ठेवणे आवश्यक आहे आणि मत्स्य खाद्य पुरवठा केल्याचे तपशील संबंधित जिल्ह्यात सादर करावे. याच्याने काय होतं, बरेपैकी आपण नेमकं कोणाकडून घेतोय ह्याची थोडी पारदर्शकता त्या निमित्ताने निर्माण होते. आता ह्या कधी कधी ज्या बाहेरच्या कंपन्या जे काय प्रोडक्ट वाटायचे त्यांना नेमकं त्या प्रोडक्टवर त्याची क्वालिटी काय हे काय ते पण आमच्या मच्छीमारांना कधी कधी माहिती मिळायची नाही, अशी माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणून त्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या परिपत्रकाच्या निमित्ताने आम्ही दूर केलेल्या आहेत. उत्पादन खाद्याच्या गुणवत्तेबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यास तात्काळ दखल घ्यावी. शासन व पर्यावरणपूर्वक मत्स्य खाद्याचं उत्पादनात प्रोत्साहन द्यावं. म्हणजे एकंदरीत या परिपत्रकाच्या निमित्ताने थोडं सुसूत्रता आणलेली आहे. क्वालिटी हे जरा प्राधान्य आम्ही दिलेले आहे आणि ह्या सगळ्यामुळे जे काय ब्लॅक मार्केटिंग तुम्ही त्याला म्हणा किंवा भेसळ करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर बंद होईल आणि स्थानिक लोकांना प्राधान्य मिळेल. या परिपत्रकानंतर जर बाहेरच्या राज्यातून अशा प्रकारचं मत्स्य खाद्य आलं तर कशा प्रकारची आमचं लक्ष राहील त्या गोष्टीवर. कशा प्रकारची अशी काही कारवाईपेक्षा अशा हे काढल्यानंतर पण अगर कोणी त्या निमित्ताने अगर वा परिपत्रक आलं म्हणजे आता अधिकृत झालेलं आहे, त्यानंतर असं कोणीतरी नियमबाह्य गोष्टी करायला सुरुवात केली तर कारवाई करण्याचे आमच्याकडे फाईन मारण्याचे आहेत, विविध केसेस टाकण्याच्या प्रक्रिया आहेत. आम्ही त्या गोष्टी करू. थोडं शिस्त ज्याला आपण म्हणतो ना, शिस्त थोडा आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. वर्षानुवर्ष तसं हे नेक्सस तयार झालेलं आहे असं आम्हा लोकांना तरी आढळलं. हे तोडण्याचा प्रकार आम्ही ह्या निमित्ताने करतोय. साहेब, एकूण हे मत्स्य खात्याची काय अंदाजित उलाढाल किती होते याचा काय आकडा आहे? पूर्ण एक अंदाजित आकडा पूर्ण मत्स्य खात्याची आता माझ्याकडे ती माहिती नाही, मी देऊ शकतो आता माहिती. बघा प्रमाण आमच्याकडे रजिस्टर एक 10-12 कंपन्या आहेत. कोल्हापूर, पुणा, नागपूर, विदर्भाच्या काही कंपन्या आहेत. त्या सगळ्या कंपन्यांशी बोलल्यानंतर थोडा आम्हा लोकांना त्यांच्यामध्ये नाराजगी दिसली की बाबा आमच्याकडे असतं पण आता तरी आमच्या पण खात्यातले काही जे सडके आंबे आहेत त्यांच्याबद्दल थोडे उल्लेख केला की बाबा हे ह्या लोकांना मदत करतात, हे ह्या लॉबीला चालवतात. आता त्याला अगं थोडा आम्हाला स्वच्छ करायचं असेल तर थोडा स्वच्छ भारत मोहीम थोडा आमच्या खात्यात चालवण्याची गरज होती की आम्ही थोडी जरा चावी फिरवली. मत्स्य विभागामध्ये आपण अनेक वेळा अनेक नवे प्रयोग करतोय. त्या परिपत्रकामुळे त्या लॉबीला लगाम बसेल. नक्की. आणि 10 ते 12 कंपन्या होत्या, तर आता या कंपन्या जिल्हानिहाय वाढताना पाहायला मिळतील. नक्की. कारण का एक लक्षात घ्या, जेव्हा आम्ही कुठली लॉबी सक्रिय असं म्हणतो तेव्हा कुठल्याही लॉबीला सक्रिय होत असताना
आतमधला सपोर्ट निश्चित पद्धतीने मिळतो. याच्यामुळे जो आतमधले आमचे काही धारीतील सुक्रतारी अधिकारी आहेत किंवा जे काही सडके आंबे त्यांना म्हणा त्यांनाही आळा बसेल, कारण का त्यांची नावं आमच्याकडे आहेत. प्लस अशा काही ज्या कंपनी आहेत ज्या एकदम म्हणजे निकृष्ट दर्जाचं खाद्य देतात, पण शेवटी अधिकारी कधी कधी त्या लोकांना म्हणजे त्यांच्या बाजूनी उभं राहतात म्हणून त्यांचा धंदा वाढतो आणि स्थानिक लोकांना त्याचं नुकसान होतं. ह्याच्यामुळे काय होईल, लोकल मार्केटला प्रोत्साहन भेटेल. जे स्थानिक जे उत्पादन करणारे आहेत त्यांना प्रोत्साहन भेटेल की नाही तुम्ही करा, सरकार आता तुमच्या बाजूनी आहे आणि चांगला तुम्ही प्रोडक्ट दिलात तर तुमचं उत्पादन वाढेल. अशा पद्धतीच्या ह्या परिपत्रकाचा इमिजिएट इफेक्ट तुम्हाला मार्केटमध्ये दिसणार. आपलं खातं हे सेंट्रलशी अनेक गोष्टी जोडल्या गेलेल्या असतात. अधिकारी वर्ग अनेक वेळेला आपल्या खात्यासंदर्भात सेंट्रलच्या गोष्टी दाखवत असतात कंपन्यांसंदर्भात. तर हे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची नावं तुम्हाला समोर आलेली आहेत, तर या अधिकाऱ्यांवरती येणाऱ्या काळात कारवाई करताना पाहिजे. आता बदल्यांमध्ये थोडं त्याची तुम्ही थोडी झलक दाखवलेली आहे. काही लोक वर्षानुवर्षे एकीकडेच बसलेले होते, त्यांना थोडं जरा हलवून दुसरीकडे टाकलेलं आहे. काही लोक अशा पद्धतीचा म्हणजे राज्याविरोधी भूमिका ज्याला आपण म्हणतो ते घेताना आपल्याला दिसत. त्याच्यामुळे उत्पादनामध्ये आम्हाला फरक दिसत होता. त्या लोकांना थोडा आम्ही लोकांनी आमच्या पद्धतीने शासन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न एवढंच आहे की ह्या मत्स्य खात्यामध्ये पारदर्शकता यावी, लोक आमचं उत्पादन वाढावं, स्थानिक उत्पादकांना खऱ्या अर्थाने वाव मिळावी, ताकद मिळावी, या दृष्टिकोनातून हे आमचे प्रयत्न चालू आहेत. सीएम देवेंद्र फडणवीस यांनी मेक इन महाराष्ट्राची जी कन्सेप्ट आणलेली होती ती तुम्ही डेव्हलप करताय, मात्र प्राइस मॅच याच्यामध्ये करता येणार आहे का, की ते महाग पडू शकतं? बघा, एक चांगला प्रश्न तुम्ही विचार. शेवटी बघा, हे स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना अगर उतरायचं असेल तर त्यांनी स्पर्धात्मक पद्धतीने हे जे काय आंध्र प्रदेशच्या कंपन्या असो, वेस्ट बेंगॉलच्या कंपन्या, त्यांच्यावर स्पर्धात्मक पद्धतीने उतरवण्याची तयारी असली पाहिजे. मग त्यांची कदाचित क्वालिटी कमी असेल पण त्याचा प्राइस पण कमी असतो या बाहेरच्या कंपन्यांचा. मग आपल्या कंपन्यांना अगर त्याच पद्धतीने अगर उतरायचं असेल तर त्यांनी क्वालिटी पण चांगली द्यावी आणि प्राइसवर पण त्यांनी नियंत्रण आणण्याची गरज आहे. म्हणून ह्या दोन्ही विषयावर अगर आमच्या राज्यातले जे मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांनी विचार केला तर आम्ही सरकार म्हणून आता आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आता 4 पावलं त्यांनी टाकावी. मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर संजय राऊतांनी आज प्रेसमध्ये असं म्हटलंय की 4 लोकांची नावं जाहीर केली आहेत. 4 मंत्र्यांची. एवढे वाईट दिवस आले आमच्या पत्रकार बंधूंचे की सामनातून बातम्या तयार करायला लागतायत. एवढे वाईट दिवस आलेत. अहो, ज्यांना संजय राजाराम राऊत गेल्या कित्येक वर्षापासून बोलतायत की पहिलं आमच्या शिंदे साहेबांच्या सरकारच्या किती तारखा आल्या, कुठलंही खरं ठरलं नाही. आता त्यांच्या नवीन भविष्यवाण्या येतात. म्हणजे आपल्या लोकांचे काही चॅनल्स, सगळे नाही, काही लोकांनी फार अतिशय चांगल्या पद्धतीने सांग, पण काही चॅनलचे तर एवढ्या कंटेंटचा प्रॉब्लेम झालाय की संजय राजाराम राऊतच्या बातम्या चालवायला लागतायत. अहो, त्यांचे शिवसेनेक त्यांचे सामना उभाटावाले सामना वाचायचं बंद केलेले आहेत, पण आमचे काही चॅनल बाळमोठं करतायत. काही चॅनल एवढे वाईट दिवस पत्रकारांवर येऊ नये एवढेच आमच्या रामेश्वरकडे अपेक्षा आहे. सर, एरे एरे पैसा हा मराठी सिनेमा आहे, पण त्याला स्क्रीनिंग मिळत नाही. एका हिंदी चित्रपटासाठी मराठी चित्रपटाला स्क्रीनिंग मिळत नाही. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध हिंदी अशी तक्रार अगर आली तर सरकारमध्ये आम्ही लोक बसलेलो आहे, त्याच्या डिस्ट्रीब्युटरशी आम्ही मदत करू ना त्यांना. तुमच्याकडे बातम्या देण्यापेक्षा सरकारमध्ये बसलेल्या आमच्या लोकांशी अगर संपर्क केला ना, आम्ही मदत करायला तयार आहे. आम्ही बोलतो डिस्ट्रीब्युटरला, चला यांना कोणा स्क्रीन द्या. काल जेएनयू मध्ये मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली आहे. अहो, ते डाव्या विचाराच्या सरणीचे ते सगळे मुलं त्यांना दुसरं बिनकामाची लोक, त्यांना काम काय दुसरं, काम काय दुसरं. छत्रपती शिवरायांच्या कार्यक्रमाला आणि अशा पद्धतीने त्यांना कामच ते आहे, पगारच त्यांना त्याच्यासाठी भेटतो. सर, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज एकंदरीत जेवढा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे त्यामध्ये इंदिरा गांधींना आता त्यांनी मागे टाकलेलं आहे आणि नेहरूंपर्यंत ते गोष्टी चर्चा सुरू झालेली आहे. कशा प्रकारे फक्त या कार्यकाळात बघा, आदरणीय पंतप्रधानांनी असंख्य आता वर्ल्ड रेकॉर्ड तोडत ते पुढे चाललेले आहेत. म्हणजे जागतिक विक्रम ज्याला आपण म्हणतो. आणि म्हणून आपल्या पूर्ण युगातला सर्वात यशस्वी पंतप्रधान यांची नोंद म्हणून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं नाव आता नोंदवलं जाणार आहे. म्हणून अजून खूप रेकॉर्ड तोडायचे आहेत. टप्प्याटप्प्याने सगळे तुटले जातील. हिंदी मराठी वाद सुरू असताना
नाशिकमधल्या अलीगढ मुस्लिम विद्यापीठामध्ये जवळपास 200हून अधिक विद्यार्थी ही मराठी भाषा शिकत आहेत, कारण महाराष्ट्रात येऊन त्यांना करिअर करायचं आहे. चांगली गोष्ट आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे थोडं जरा ह्याच्या इकडून प्रेरणा थोडा आमच्या नल बाजार भेंडी बाजारवाल्यांनी घ्यावं, थोडं तिथूनही घ्यावं, किंवा अजून जास्त प्रेरणा घ्यायची तर आमच्या कोकणातल्या मुसलमान बांधवांकडून घ्यावं. शुद्ध मराठी बोलतात, कुठेही आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जावा शुद्ध मराठी बोलतात, पण ती अजूनपर्यंत इथपर्यंत भेंडी बाजारपर्यंत तो विषय पोचलेला नाही वाटतं, नल बाजार विजारावर पोचलेलं नाही वाटतं. सामाजिक कार्यकर्ते अंजली दामले यांनी आज पत्रकार परिषद घेतली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडे यांना परत मंत्रिपद द्यायचं, त्यामुळे कोर्टाकडे त्यांना क्लीन चिट मिळाली असं त्यांनी दावा केला. मला मी पत्रकार परिषद बघितली नाही, सकाळपासून मी माझ्या मंत्रालयाच्या कामामध्ये होतो. काल एक दिल्लीमध्ये बैठक झाली, मोहन भागवत यांनी एक बैठक घेतली, त्यावरून सुद्धा टीका संजय राऊतांनी तुमच्यावरती केली. यांची बैठक झालेली आहे आणि त्यावरून राऊत तुमच्यावर टीका करतात. कसं आहे, आता संजय राजाराम रावची एवढी बौद्धिक पात्रता नाही संघाला समजून घेण्याची. आम्ही उशीर का होईना आम्हाला जो काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समजला, त्याच्यामुळे संघासाठी हिंदुत्व हे राष्ट्रत्व आहे, आणि जे जे ह्या राष्ट्राला आपला राष्ट्र समजत असतील ते सगळ्यात लोकांना स्वीकारण्याची भूमिका नेहमी संघाची राहिलेली आहे. म्हणून काही मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी अगर सरसंघचालकांना भेटत असतील तर ते संघाच्याच विचाराची अनुसरण आहे. शेवटी ह्या राष्ट्राला आपलं राष्ट्र जे समजत असतील ते सगळेच आमचे आहेत ना. जे मुसलमान बांधव या भारत माता की जय बोलत असतील ते आमचेच आहेत ना. सर तन से जुदावाले आपले नाही आहेत, फरक आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून या बैठकीचा फायदा अगर उद्या लव जिहाद कमी करण्यासाठी होत असेल, लँड जिहाद कमी करण्यासाठी होत असेल, आणि या सर तन से जुदावाल्यांच्या तोंडातून भारत माता की जय चे नारे ऐकायला भेटत असतील तर या बैठकीचं कौतुकच करायला हवं. म्हणून एवढ्या वर्षानुवर्ष हे संजय राजाराम राऊत आमच्या संघाच्या सहवासात राहून पण कदाचित त्याची अकलेची कॅपॅसिटी वाढलेली नसेल, पण त्याच्याकडून हीच अपेक्षा आहे. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल भाजपच्या वाटेवरती सध्या यादी मोठी आहे रे बाबा. किती लोकांच्या बातम्या तुम्ही चालवणार, तुमचा चॅनल थकेल पण आमच्याकडे प्रवेश बंद होणार नाही. सर, महायुतीतील आमचे प्रदेशाध्यक्ष रोज तिथे बसून नुसतं चाबीत फिरवत आहे, सर महायुती- रोज प्रवेश होत आहे आमच्या इकडे. चव्हाण साहेबांच्या पायगुणच एवढं आहे काय पूर्ण मोठी लाट आतमध्ये आलेली आहे. महायुतीतील नेते असो किंवा मंत्री असो त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुख्यमंत्री नाराजी व्यक्त केलेली आहे. अनेक असे मंत्री आहेत, कोकाड्यांचे लेटेस्ट प्रकरण आहे, त्यांच्या राजीनाम्याची विरोधकाकडून मागणी होते. तुम्ही कसं बघताय सगळ्याकडे? असं आहे की शेवटी तो मुख्यमंत्री साहेबांच्या चौकटीत असलेला विषय आहे. ज्यांना ज्यांना जी जी समज द्यायची गरज आहे त्या त्या पातळीवरचे त्यांचे नेते मंडळी देतातच आहे. आता जो अजितदादांचा पक्षाचा विषय त्या संबंधित अजितदादा हँडल करतायत, जो शिंदे साहेबांचा विषय तो शिंदे साहेब हँडल करतायत. आणि म्हणून मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असल्यामुळे ते आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका ह्या दोन्ही मित्र पक्षांना त्यांनी कळवलेलं आहे. महायुती म्हणून इमेजला तडा जात नाही असं वाटत नाही. म्हणून तर बघा ना असे परिपत्रक काढतोय ना, आमचे इमेज नीटनेटकं ठेवावं म्हणून एवढे चांगले परिपत्रक, आम्ही चांगले निर्णय घेतोय. तुम्ही त्या निर्णयांना किती चालवता आणि हे बाकीचे सामन्याच्या स्टोरी किती कमी चालवता त्याच्यावर आहे. बोले में जानना चाहेंगे धर्मांतरण को लेकर एक बड़ा रैकेट जो है छांगुर पीर बाबा का वो मुंबई महाराष्ट्र में भी फैला हुआ है. इसके साथ साथ पूरे देश में धर्मांतरण का रैकेट जो है फैला हुआ है, क्या कहना चाहेंगे? देखिए ये सवाल आप मुझे पूछने के पहले ना थोड़ा आप इसको अब्बू आजमी और हमारे मुमरा के जितुद्दीन को पूछना चाहिए, क्योंकि उन्होंने ही आज सभागृह में कहा था कि लव जिहाद जैसा कोई विषय नहीं है, धर्मांतर होता ही नहीं है. फिर ये कोई छांगुर बंगुर बाबा जो है वो कहां से पैसा लेके आ रहा है, किसके लिए पैसा लेके आ रहा है.
हम लोग जो बार बार बोल रहे हैं कि हमारे हिंदू बहनों को लव जिहाद के नाम पे जो उनकी जिंदगी बर्बाद की जा रही है, इस राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनाने के लिए लव जिहाद का इस्तेमाल किया जा रहा है। और हम पे जो आरोप करने वाले लोग हैं कि ये लोग धर्म धर्म में आग लगाते हैं, फिर अभी कहाँ गए वो अब्बू आजमी और जितेंद्र रावत जैसे लोग जो बोलते लव जिहाद ही नहीं होता था? चांगुर बाबा क्या उनका जमाई है क्या? तो उनको पूछना चाहिए ना फिर। तो इसलिए ये जो कोई ये बाबा विबा है चांगुर बाबा, उसको जो कड़ी सजा मिल रही है ना, ऐसे दिलेंगे कि कोई वापस हिम्मत करेगा नहीं हमारे हिंदू बहनों की तरफ गंदी नजर से देखने का। सर, मिनिस्ट्री ऑफ फिशरीज एक नया सर्कुलर लेके आया है, ये सर्कुलर एग्जैक्टली क्या है? देखिए, हमारे महाराष्ट्र में, थैंक यू मैडम, आपने बहुत अच्छा सवाल पूछा है। मैं रुक रहा था, कोई तो मेरे को अच्छा कुछ सवाल पूछे और वो भी हिंदी में पूछे। तो इसलिए हमारे फिशरीज मिनिस्ट्री ने आज जो फिश मील जिसको कहते हैं, जिसको फिश को जो खाना देते हैं, वो अभी तक बाहर के राज्यों से बहुत बड़े पैमाने पे हमारे स्टेट में आता था। हमारे इस परिपत्रक के वजह से, सर्कुलर के वजह से, हमारे महाराष्ट्र के जो फिश मील के जो कंपनीज है, उसको अभी हम लोग ने प्रेफरेंस देना चालू कर दिया है। हम लोग ने उनको ताकत देना चालू किया है। हमारे इस सर्कुलर के वजह से पहला प्रेफरेंस उनको दिया जाएगा। उनके ही माध्यम से फिश मील खरीदना ये कंपलसरी हो चुका है इस सर्कुलर के बाद में। इसलिए उसका बड़े पैमाने पे फायदा हमारी लोकल फिश मिल कंपनीज को होगा और उसके वजह से एम्प्लॉयमेंट में भी बढ़त होगी। महाराष्ट्र नवनिर्माण सेना की तरफ से आरोप किया जा रहा है, ये रे पैसा 3, ये मराठी मूवी है जिसको हिंदी पिक्चर साइडा चल रही है, उसके चलते मुंबई महाराष्ट्र में स्क्रीन। देखिए, ऐसा है, जिसको अगर कुछ भी अगर किसी को ऐसा अन्याय लगता रहेगा, उन्होंने सरकार के लोगों से संपर्क करना चाहिए। हम मदद करेंगे। हमारे वो जो को ये रे पैसा जो उनको स्क्रीन चाहिए, हम उनको मदद करेंगे। इसके लिए इतना कुछ सोचने का जरूरत है ना। हम लोग सरकार में बैठे हैं ना, हम लोग मदद करेंगे ना। हम भी मराठी है, हम क्या पाकिस्तान से आए नहीं है। लेकिन सर, ये सवाल उठता है कि जहाँ को मराठी के सरकार इतना प्रमोट कर रही, बावजूद उसके स्क्रीन ना देना, डिस्ट्रीब्यूटर स्क्रीन मांगते हैं, फिर मराठी फिल्म को ना मिलना। देखिए, ये क्या अभी नया मुद्दा नहीं है, नया मुद्दा नहीं है। वो जो आपने सैयारा जो पिक्चर चला बोला, वो बहुत बड़ा सुपरहिट हो चुका है। उसके साथ अगर आपका ये मराठी पिक्चर भी उतनी अच्छी होगी, उनको किधर स्क्रीन कम ज्यादा होती रहेगी। डिस्ट्रीब्यूटर बिजनेस माइंडसेट से हर चीज को देखते हैं, तो इसलिए वो विषय अगर हमारे कोर्ट में दिया है तो हम अच्छी तरह से सॉल्व कर सकते हैं। मुंबई अहमदाबाद रोड पर कुछ जो गुजराती फलक है, गुजराती बोर्ड लिखे हुए हैं, होटल्स पे काठियावाड़ी भोजनालय, इस तरह से, तो मनसे के लोगों ने वहां जाके वो बोर्ड उतरवाए। देखिए, मुझे इतना ही है, हिंदुओं को इस तरह से बांटने की चीज नहीं होनी चाहिए। मैं बार बार उसी मुद्दे पे बोल रहा हूं और इसलिए मैं उसी मुद्दे पे रहूंगा कि इस तरीके से हिंदुओं को बांटने की चीज नहीं होनी चाहिए। महाराष्ट्र में, देश में रह के उर्दू लिखने वाले लोगों को अगर कोई रोकने की हिम्मत दिखाएगा ना, तो फिर सत्कार करने का वक्त आ जाएगा। इसलिए हिंदुओं को बांट के अगर कोई अपना कॉलर टाइट करता रहेगा ना, तो उसको कोई बड़ी बात नहीं मानूंगा। वो अपने हिंदुत्व के खिलाफ की बात है। सर, फर्स्ट ग्लास स्काईवॉक इन कोंकण आपने इनॉग्रेट वैभववाड़ी सिंधुदुर्ग में। हाँ, क्या ये एक स्टेप है टुवर्ड्स बूस्टिंग टूरिज्म इन कोंकण एंड महाराष्ट्र? डेफिनेटली ऐसे बहुत सारे प्रकल्प हम लोग हमारे सिंधुदुर्ग कोकण में लेके आ रहे हैं। ये फर्स्ट ग्लास ब्रिज या स्काईवॉक जो हमारे महाराष्ट्र में पहला है और हमारे देश में तीसरा है, और भी 2 राज्यों में है, मगर हमारे महाराष्ट्र में पहला है, जो हमारे वैभववाड़ी सिंधुदुर्ग में अभी लोगों के लिए शुरू हो चुका है। आपको सबको इनवाइट करूंगा, आप जरूर उस पे जाइए एक टाइम पे, मगर 25 जन ही जाइए, वरना उसके लिए मेरे को अलग प्रेस कॉन्फ्रेंस लेनी पडेल। दोन्ही गावांनी नावामध्ये समावेश मागितलाय, दोन्ही गावांनी नावामध्ये हो, त्याच्यामध्ये शेर्पे, नापणे आणि नादवणे हे तिन्ही गावासाठी, त्या तिन्ही गावाच्या ग्रामपंचायतीने एकत्र येऊन तो ब्रिज तयार केलेला आहे। आणि म्हणून बोलायचं असेल तर या तिन्ही गावांचं नाव आपण एकत्र घ्यायलाच लागतं, नाहीतर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना फार अडचण होईल। क्योंकि कोंकण में से और भी बहुत सारी पिचेस की लोकेशंस है, या और भी ग्लास ब्रिजेस बनाने जरूर है, ऐसे प्रपोजल हमारे पास है। अभी सावडाव
आपके पास एक ऐसे वाटरफॉल है, उसी तरह का प्रोजेक्ट हम लोग उधर भी करने वाले हैं। ऐसे अलग अलग टाइप के प्रोजेक्ट जिसके वजह से आप सब भी हमारे कोकण में आ सकेंगे, उस टूरिज्म हमारे कोकण में बढ़ेगा। उस बड़े पैमाने पे अलग अलग ये ऐसे आइडिया जो यूनिक आइडियाज है जिसके वजह से हमारे टूरिज्म को बहुत बड़ा बढ़ावा मिलेगा, उसके साथ एम्प्लॉयमेंट भी बहुत उसको बढ़ावा मिलेगा, उसको हम लोग हमारे इधर प्रमोट कर रहे हैं। सर रात्री 5 वाजता मुख्यमंत्र्यांनी कोकण विभागाची बैठक बोलावली आहे. मला वाटतं राज्याच्या सगळ्याच विभागांबरोबर बैठका आमच्या मुख्यमंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्षांची सुरू आहे. या आज कोकणाची पाळी आहे आणि म्हणून कोकणामध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नेमकं आमची काय भूमिका असणार, आमची संघटनात्मक बांधणी किती आहे, काय आहे, या सगळ्याची माहिती आमचे दोन्ही हेडमास्टर आमच्याकडून घेतील. और अलीगढ़ यूनिवर्सिटी में अगर मराठी पढ़ाया लोग पढ़ रहे हैं तो बड़ी बात है, जबकि महाराष्ट्र में मराठी को लेकर विवाद है या लोग मना कर रहे हैं, तो कुछ सीखना चाहिए अलीगढ़ में जो लोग मराठी। जरूर सीखना चाहिए। उल्टा मैं तो बोलता हूँ अलीगढ़ से लेके भेंडी बाजार, अलीगढ़ से लेके नल बाजार और अलीगढ़ से लेके बहरामपाड़ा, सब जगह में मराठी सीखना जल्दी शुरू करना चाहिए। और अलीगढ़ ही क्यों, हमारे कोकण, हमारे सिंधुदुर्ग, रत्नागिरी के भी मुसलमान बांधवों को अगर उधर एरिया में घुमाएंगे ना तो बहुत अच्छा मराठी बोलते हैं, तो उनसे भी थोड़ा सीखना चाहिए ताकि आगे कभी कभी जाके कभी ना कभी तो आजान भी मराठी हमको सुनने को मिलेगी। पब्लिक प्लेसेस पे भी मराठी भाषा को लेकर लोगों को प्रताड़ित किया जा रहा है, उनको जबरदस्ती बोला जा रहा है कि आप मराठी बोलिए, आप हिंदी में बात नहीं कर सकते। ऐसा ही शौचालय का वीडियो भी सामने आया है, इसको किस तरीके से आप देखते हैं? देखिए ऐसा है, मैं बार बार वही बोल रहा हूँ, मुंबई महाराष्ट्र में रह के मराठी आनी ही चाहिए, उसमें कोई दो बात नहीं है। मगर इस तरीके से जोर जबरदस्ती करना, मारना, तो यही ताकत आप माहिम दरगाह के सामने जाके दिखाएंगे तो थोड़ा और अच्छा लगेगा ना हमको। हम लोग उसी के लिए कुछ तो रुके हैं, इसलिए गरीब हिंदुओं को अगर टारगेट करना है तो हमारे सरकार को क्या करना है अच्छी तरह से मालूम है।